नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश बाबर, मुक्काम पोस्ट उडतरे, तालुका वाई, जिल्हा सातारा। मी श्लोका ॲग्रो ह्या माझ्या कंपनीच्या माध्यमातून गेली 6 वर्ष महाराष्ट्रामध्ये सक्सेसफुल आणि कमर्शियल नारळ लागवडीचे काम करत आहे। सक्सेसफुल आणि कमर्शियल नारळ लागवडीसाठी जातीवंत रोपांची गरज मी ओळखून साऊथ इंडियामधून मी जातीवंत नारळाचे रोपे महाराष्ट्रामध्ये आणून ती शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवली। आणि मी जी ही हायब्रिड नारळाची रोपे आणली ती खरोखर उत्कृष्ट दर्जाची रोपे आहेत। आणि 3 ते 3.5 वर्षामध्ये लागवडीपासून हे 3 ते 3.5 वर्षामध्ये हे रोपे फुलोरा धरतात आणि 4थ्या वर्षी साधारणतः आपल्याला 40 ते 50 नारळाचं उत्पादन मिळू शकते। 5व्या वर्षी एक साधारण 100 नारळाचं उत्पादन मिळू शकते आणि 6व्या वर्षापासून फुल फ्लेज हे रोपे साधारणतः 200 प्लस नारळाचं आपल्याला उत्पादन देतात। पण शेतकऱ्यांना जातीवंत रोपे पुरवठ्याबरोबरच त्यांना त्याचे लागवडीचे प्रॉपर माहिती मिळणं गरजेचं आहे। आणि मी तुम्हाला आता आज त्याचं प्रॉपर मार्किंग कसं करायचं, त्याचे खड्डे कसे घ्यायचे, त्याच्यामध्ये खत काय घालायचं, त्याची किती अंतरावर लागवड करायची, हे मी तुम्हाला आज सर्व गोष्टी समजून सांगणार। आज मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नारळ लागवडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला जातीवंत क्वालिटीचे रोपं मिळणं महत्त्वाचं आहे। आणि नारळ लागवडीसाठी साधारणतः 3 ते 4 फूट उंचीचं बॅगमध्ये सेटल रोप आणि उत्कृष्ट दर्जाचं फ्रेश रोप असणं गरजेचं आहे। नारळ लागवडीसाठी जमिनीची मशागत चांगली होणे गरजेचं आहे। हे जमीन म्हणा ही माती अशी भुसभुशीत माती झालेली आहे। जमिनीची मशागत करण्यासाठी पहिल्या तर ट्रॅक्टरनं आडवे उभे नांगरणं महत्वाचं आहे। नांगरट झाल्यानंतर त्याच्यामध्ये शेणखत मिसळलं पाहिजे, निंबोळी खत मिसळलं पाहिजे आणि पुन्हा 10-15 दिवस रान चांगलं तापून द्यायचं नांगरट झाल्यानंतर। आणि जमीन तापल्यानंतर पुन्हा रोटावेटरनं हे करायचं, माती भुसभुशीत करून घ्यायची। माती भुसभुशीत झाल्यानंतर नारळ लागवडीच्या अगोदर आपल्याला प्लॉटचं मार्किंग करणं गरजेचं आहे। मार्किंग करणं म्हणजे काय, तर प्लॉट पूर्ण असं स्क्वेअरमध्ये मार्क करायचं। तर हे तुम्ही दोऱ्या बघा दिसतात तुम्हाला, अशा दोऱ्या आपण लावलेल्या आहेत। पूर्ण काटकोऱ्यामध्ये पूर्ण स्क्वेअर तयार करायचं शेताचं आणि उभ्या उत्तर दक्षिण दोऱ्या बांधून मग पूर्व पश्चिमेला एक दोरे धरून जिथं क्रॉस सेक्शन येईल तिथं क्रॉस सेक्शनवर फक्कीनं मार्किंग करून घ्यायचं। मार्किंग झाल्यानंतर खड्डे घेणे महत्वाची गोष्ट। खड्डा साधारणतः 2 बाय 2 फुटाचा खड्डा करणं गरजेचं आहे। त्याच्यात नारळ लागवडीसाठी आपल्याला खड्डा जसा महत्वाचा आहे, आपण खड्ड्यामध्ये 2 बाय 2 फुटाच्या अंतरानं आपण खड्डे घेतलेले आहेत सर्व या प्लॉटमध्ये। आणि खड्डा जसा आपल्याला महत्वाचा आहे तसंच लागवडीसाठी आपल्याला खतं बी महत्वाची आहेत। जमिनीमध्ये हे सगळी खतं आहेत, हे निंबोळी खत आहे, हे DAP आहे, हे DAC पावडर आहे, हे शेणखत आहे आणि हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत। तर रोप लावताना ही सर्व खतं जमिनीमध्ये टाकणं गरजेचं आहे। आपल्याला आता थायमेट आहे ते वाळवीसाठी महत्त्वाचं आहे, DAC पावडर आहे ते आपल्याला मुंग्यांच्यासाठी किडीसाठी महत्त्वाचे आहे। हे थायमेट आहे, तर थायमेटचं साधारणतः प्रमाण एक आपल्याला 20 ग्रॅम थायमेट खड्ड्यामध्ये टाकणं गरजेचं आहे। अशा रीतीनं सर्व खड्ड्यामध्ये थायमेट पसरून घ्यायचं। थायमेट झाल्यानंतर BSC पावडर आहे, तर BSC पावडर मुंग्यांच्यासाठी अशी खड्ड्यामध्ये सर्व बाजूनं पसरून घ्यायचं। त्याच्यामुळं सगळ्या मुंग्या वगैरे मुरून जातात, त्यामुळं रोपाच्या मुळांना काही त्रास होत नाही। हे शेणखत आहे, तर शेणखत आपल्याला प्रति खड्ड्यामध्ये 5 किलो शेणखत आपल्याला टाकणं गरजेचं आहे। अशा रीतीनं शेणखत टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला शेणखताच्या वरून थोडंसं BSC पावडर टाकणं गरजेचं आहे, कारण शेणखतामध्ये कोंबणी आणि इतर किडींचा प्रादुर्भाव असतो, त्याच्यामुळे आपण BSC पावडर टाकलेलं आहे। BSC पावडर टाकल्यानंतर निंबोळी खत आपल्याला टाकायचं। हे निंबोळी खत जे आहे ते साधारणतः प्रत्येक रोपाला 1 किलो निंबोळी खत आपल्याला असं टाकायचं आहे। निंबोळी खतानं काय होतं, निंबोळी खतामुळं जमिनीतल्या ज्या सूत्रकृमी आहेत, सूत्रकृमी म्हणजे एकदम
छोटे छोटे जंतू टाईप मध्ये आपल्याला डोळ्यांना दिसत नाही असे सूत्रकृमी असतात, पण त्या फार हानिकारक आहेत, आपण त्याकडे लक्ष देत नाही. सूत्रकृमींच्या मुळे काय होतं की सूत्रकृमी मुळ्यांच्या मध्ये जातात आणि आतून मुळ्या खातात. मुळ्या खाल्ल्यामुळे मुळ्यांना आतून कमकुवत होतं आणि त्याला बुरशी लागते. मुळ्या कमकुवत झाल्यामुळे मुळ्या अन्नद्रव्य उचलू शकत नाही आणि झाडाची वाढ होत नाही. त्याच्यामुळे सूत्रकृमी म्हणजे इंग्लिशमध्ये निमॅटोड. निमॅटोड कंट्रोलसाठी निंबोळी पेंट टाकणं फार गरजेची गोष्ट आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला डीएपी टाकायचं. डीएपी आपल्याला किती टाकायचं आहे, 50 ग्रॅम आपल्याला डीएपी खड्ड्यामध्ये असलेला पसरून टाकायचं. पण हे सर्व टाकल्यानंतर मग थोडीशी माती आपल्याला त्याच्यामध्ये ढकलून घ्यायची. माती ढकलून झाल्यानंतर आपल्याला रोप लावायचं. मग पिशवी आहे ती प्लॅस्टिकची पिशवी प्रॉपर सगळं सर्व बाजूला आपल्याला पिशवी फाडून घ्यायची आणि व्यवस्थितपणे मातीचा गड्डा राहील. राहुल बास, आपल्याला मातीचा गड्डा राहील अशा पद्धतीनं रोप लावायचं. आपल्याला अशी पिशवी फाडून रोप व्यवस्थित मातीच्या गड्ड्यासहित आपण उचलून घ्यायचं आहे आणि बरोबर आपण जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगच्या बरोबर सेंटरला दोन आपल्या ह्या दोरे ज्या आहेत ह्या दोन दोऱ्याच्या बरोबर सेंटरला रोप बसणं गरजेचं आहे. व्यवस्थित रोप बसलं की पुन्हा एकदा रोप व्यवस्थित बसून तर पुन्हा एकदा हा झाडाचा जो बुडका आहे पिशवी आपण फाडलेला तर त्याच्यावर आपल्याला बीएससी पावडर टाकणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की मुंग्या वगैरे जर काय पिशवीमध्ये लागल्या असतील झाडाला तर त्या मुंग्या कंट्रोल होतात. म्हणजे सगळं टाकल्यानंतर आपल्याला माती ओढून घ्यायची प्रॉपर आणि सर्व बाजूला आपल्याला सर्व बाजूला आपल्याला माती अशी सगळी व्यवस्थित लावायची आहे. सर्व बाजूला माती आपण ओढून घेतल्यानंतर हे माती आपल्याला प्रॉपर पसरायची. सर्व बाजूने आपल्याला माती पसरून घ्यायची. हे सर्व बाजूने आपण माती पसरून घेतल्यानंतर हे माती खड्ड्यामध्ये सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित लावायची आणि ही माती अशी पसरून झाल्यानंतर रोप आपल्याला व्यवस्थित पकडून रोपाच्या चारी बाजूनं हलक्या पायानं आपल्याला माती अशी सगळं दाबून घ्यायची. जेणेकरून काय होतं रोप फिट होऊन जातं जमिनीमध्ये आणि ह्या अशा रीतीनं आपण रोप लावल्यानंतर त्याला सर्व आपण पाणी त्याला आळे करून आपल्याला पाणी द्यायचं आहे. हे आपल्याला फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे सर्व आपण कमर्शियल प्लांटेशन केलेलं आहे. सातारा येथील फार्म आहे आणि आपण ह्याच्यावर 20x20 फुटावर एकदम छान व्यवस्थितरित्या आपण लागवड केलेली आहे.